नमस्कार. कुक विथ योगिता मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मुरमुरे आणि रव्यापासून मस्त अशा चटपटीत नाश्त्याची रेसिपी बघणार आहोत. जी टेस्ट मुलांना देखील खूप आवडते आणि मोठ्यांना देखील खूप आवडते. तर हा नाश्ता एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 1.5 कप हे मुरमुरे घेतलेत. तुम्ही इथे मुरमुरे म्हणताय की चुरमुरे म्हणताय मला नक्की सांगा. आमच्याकडे याला मुरमुरे म्हणतायत म्हणजे पफ राईस. आणि आता आपण याच्यामध्ये 1 कपच रवा घ्यायचा आहे. तर रवा बारीक घ्यायचा आहे, पण हा माझ्याकडे थोडासा जाडसर आहे म्हणून याला मी मिक्सरला लावून घेते. जर तुमच्याकडे बारीक असेल तर मिक्सरला लावायची गरज नाहीये. तर याच्यामध्ये टाकून घेऊया आणि आता आपण याला मिक्सरला लावून 2 ते 3दा फिरवून घ्यायचंय. तर इथे बघू शकता मी इथे मिक्सरला लावून घेतलेलं आहे आणि मस्त हे बारीक झालंय आणि थोडेसे जर मुरमुऱ्याचे दाणे जरी असतील, थोडे मोठे तुकडे असतील तरीही चालेल. तर आता आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायचंय. तर आता याच्यामध्ये आपण काही वस्तू घालणार आहोत. तर मी इथे 1 हिरवी मिरची घेतली आहे, बारीक कट करून घेतलेली आहे. सोबतच थोडीसा कढीपत्ता घेतलेला आहे, त्याला सुद्धा असं बारीक-बारीक कट करून घेतलाय. तर 1 इंच आल्याचा तुकडा घेतलाय, याला आपण या पद्धतीने किसून टाकायचं आहे. तर तुम्ही इथे अद्रक लसूणची पेस्ट सुद्धा वापरू शकता, पण आलं असं फ्रेश किसून टाकलं की त्याची चव खूप छान लागते. सोबतच चवीपुरतं मीठ घालायचंय आणि 1 चम्मच भरून तेल घालायचंय, म्हणजे आतून मस्त नाश्ता सॉफ्ट होईल. आणि सोबतच मी इथे अर्धा कप दही घेतलाय, म्हणजे आपण 1 कप रवा घेतलाय त्यासाठी अर्धा कप दही घ्यायचंय. दही थोडंसं आंबट असलं तरीही चालेल. आणि आता आपण याला मिक्स करून घेऊया. तर अजिबात पाण्याची गरज लागणार नाही. जर या मेजरमेंटने बनवलं तर अजिबात पाणी घालायची गरज पडणार नाही. तर या पद्धतीने छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण याला हाताने मिक्स करून घेणार आहोत. तर बघू शकता या पद्धतीने हाताने मिक्स करून घ्यायचंय. सोबतच याच्यामध्ये पाव चमचा खाण्याचा सोडा टाकायचा आहे. आणि परत त्याला छान असं मिक्स करून घ्यायचंय. जर तुम्हाला हे थोडंसं घट्टसर वाटत असेल, तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं पाणी किंवा दहीचा वापर करू शकता. आणि परत त्याला छान असं मिक्स करून असा सॉफ्ट डो बनवून घ्यायचा आहे. म्हणजे थोडंसं सॉफ्टच असलं पाहिजे कारण रवा फुलेल आणि मग थोडासा घट्ट होईल. तर आता आपण याला 10 मिनिटं ठेवून देऊया साईडला म्हणजे रवा छान आपला फुलला जाईल. तर आता 10 मिनिटं झालेली आहेत. बघून घेऊया. तर रवा छान असा फुलला आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचंय आणि परत याला एकदा मिक्स करून घेऊया. तर आता आपण याचे छोटे-छोटे तुकडे करून याचे गोल-गोल बॉल बनवून घ्यायचे. तर बघू शकता या पद्धतीने गोल-गोल बॉल बनवून घ्यायचे. तर छोटे किंवा मोठे बनवू शकता. बघू शकता अजिबात क्रॅक वगैरे याला पडत नाही आणि एक चाळणीला मी थोडंसं तेल लावून घेतलंय आणि याच्यामध्ये सगळे एक-एक करून ठेवून द्यायचे. तर रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा आणि याच पद्धतीने मी सगळे बॉल्स जे आहेत ते बनवून घेते आणि या पद्धतीने चाळणीवर थोडंसं डिस्टन्स ठेवून ठेवायचे आहे कारण हे फुलेल. तर आता आपण याला वाफवून घेणार आहोत. तर वाफायसाठी मी इथे कढईमध्ये 1 ग्लास पाणी गरम करायला ठेवलं आणि सोबतच एक रिंग ठेवलाय मध्ये. जर तुमच्याकडे रिंग नसेल तर तुम्ही इथे वाटी किंवा प्लेट सुद्धा ठेवू शकता आणि ही चाळणी अशी ठेवून द्यायची आहे आणि 10 मिनिटं मीडियम फ्लेमवर आपण याला वाफवून घेणार आहोत. तर 10 मिनिटं झाली आता आपण याला चेक करून घेऊया. तर साईज बघू शकता आधीपेक्षा डबल झाला आहे. मस्त असे छान हे फुललेले आहेत. तर आता आपण याला थंड होऊ द्यायचंय. तर मी तुम्हाला दाखवते सुद्धा अगदी स्पॉन्जी आणि एकदम मस्त सॉफ्ट बनतात. हे बघू शकता. तर तुम्ही याला असेच सुद्धा खाऊ शकता कारण आपण याच्यामध्ये हिरवी मिरची, आलं घातलंय आणि दही सुद्धा घातलं आहे. त्याच्यामुळे चव खूप छान लागते याची. नाहीतर याच्यासाठी साधा तडका बनवू शकता. पॅनमध्ये जिरं, मोहरी घालून याला फ्राय करून घेऊ शकता. पण मी इथे वेगळा फ्राय करून घेणार आहे. तर यासाठी मी इथे बघू शकता आलं, लसूण बारीक कट करून घेतलेलं आहे. सोबतच शिमला मिरची घेतली आहे, गाजर घेतलंय, कांदा घेतलाय बारीक कट करून घेतलेला आणि 1 हिरवी मिरची घेतलेली आहे. तर पॅनमध्ये मी 1 चम्मच तेल घालून घेतलंय आणि याच्यामध्ये आपण आधी आलं, लसूण आणि मिरची घालून घ्यायची आहे आणि फक्त मिनिटभरच याला परतून घ्यायचंय. खूप जास्त डार्क करायची गरज नाहीये. सोबतच आता ज्या आपण भाज्या घेतल्या आहेत त्या घालून घेऊया. तर तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या याच्यामध्ये घेऊ शकता आणि याला एकदा परतून घेऊया. तर भाज्या सुद्धा आपल्याला खूप जास्त शिजवायच्या नाहीये. अगदी फक्त 2 मिनिटं परतून घ्यायचंय. तर बघू शकता हलकेशा सॉफ्ट झालेले आहेत. याच पद्धतीने आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. तर आता आपण याच्यामध्ये काही सॉसेस टाकणार आहोत.
तर याच्यामध्ये थोडंसं व्हिनेगर टाकायचं आहे. अगदी अर्धा चमचा मी इथे व्हिनेगर टाकलंय. सोबतच 1 चमचा सोया सॉस घालायचा आहे. 1 चमच मी शेजवान चटणी घेतली आहे. तुम्ही याच्या जागी केचप सुद्धा घेऊ शकता. सोबतच काळी मिरी पावडर टाकलंय अगदी थोडंसं आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचंय. तर मीठ जरा जपून घालायचंय कारण सॉसेसमध्ये सुद्धा मीठ असतं आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचंय. तर तुम्हाला वाटलंच तर तुम्ही असा मसाला करून याच्यात सुद्धा बॉल टाकू शकता. पण मी इथे मंचुरियनची ग्रेव्ही बनवणार आहे. तर त्यासाठी मी अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर अर्ध्या वाटी पाण्यामध्ये घेतलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घेतलंय आणि याच्यामध्ये घालून आता याला छान शिजवून घ्यायचंय. तर सॉसेस शिजले की मस्त असा कलर येतो याला. तर बघू शकता कलर बघा किती मस्त आलेला आहे. जर या पद्धतीने बनवून घेतलं तर मुलांना काय मोठ्यांना देखील ही टेस्ट खूप आवडते. तर इथे आपण ही मंचुरियनची ग्रेव्ही तयार करून घेतली आहे आणि आपली ही ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर आता याच्यामध्ये आपण जे बॉल बनवून घेतले होते ते टाकून घेऊया. तर बॉल तुम्ही असे अख्खे सुद्धा टाकू शकता किंवा याला 2-2 भागामध्ये कट करून सुद्धा टाकू शकता. तर अगदी सॉफ्ट आहे त्याच्यामुळे मी असेच टाकून घेतलेले आहे आणि याला छान असं ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचंय. वरून थोडंसं कांद्याची पात घालून घेऊया. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि थोडी जरी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक नक्की करा. सोबतच चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. तर इथे बघू शकता मस्त हे कोटिंग झालेलं आहे. तर आता आपण एका प्लेटमध्ये याला सर्व्ह करून घेणार आहोत. तर ही रेसिपी तुम्ही कुठून बघताय मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. म्हणजे मला कळेल की तुम्ही माझ्याशी कुठून जुळले जाताय. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. बाय बाय. टेक केअर.